शेनवारा फोंड्या पत्र सूचना कार्यालयान वार्तालाप सूचना कार्यावळीचे आयोजन केल्ले। ह्या वेळार दक्षिण गोयचे खासदार नरेंद्र सावयकार आणि हेर मानेस्त हजर आशिल्ले। RDX गोवा खातीर फोंडेच्यान महेंद्र गांवकार। मुळात पत्रकार जे ग्रामीण भागात आसा त्या ग्रामीण भागापर्यंत पत्रकारितेचे जे महत्व आसा ह्या क्षेत्रा संबंधित जो काही जाणकारी आसा जे काही बारकावे आसा हे खरे म्हणजे ग्रामीण पत्रकारापर्यंत पावूंक जाय। शहरी पत्रकार आणि ग्रामीण पत्रकार हे जर आमी हेचे विभाग केले जाल्यार शहरी म्हणजे जे पळय मुख्य प्रतिनिधी असता तांकां सहसा अशा प्रशिक्षणाची गरज आसना, पूण खरें म्हणजे ग्रामीण भागात जे पत्रकार आसा तांकां वेळोवेळी जे प्रशिक्षण आसा तेजे मार्गदर्शन आसा तेजी गरज आसता। मुळात पत्रकारिता क्षेत्रांत ग्रामीण भागात जे रिपोर्टर्स आसता जे वार्ताहर आसा ते ह्या क्षेत्रांत येवपाक मागना। ह्या क्षेत्रांत जे काही खूप समस्या आसा पण त्यो समस्या जर पयस करतले जाल्यार जे कन्सर्न ऑथॉरिटी आसा जे ह्या संबंधीचे जाणवादार आसा तेंचे कडेन ह्या संबंधी चर्चा जावंक जाय। पत्रकारिता हो एक व्यवसाय न्हू, पण पत्रकारितेच्या माध्यमातून समाजसेवा करपाची जी एक संद मेळटा ती आयच्या भुरग्यांनी घेवपाक जाय। आणि मुख्य म्हणजे अशा प्रकारचे जे संवाद जाता त्या संवादातून आणि ह्या पत्रकारितेचे जे महत्व आसा ते कळपा खातीर आणि पत्रकारितेच्या माध्यमातून जी सामाजिक कार्याची जी सेवा आसा ती करपा खातीर त्याच बरोबर पत्रकारिता हो एक जो रोजगाराचो जो एक विषय आसा, रोजगार म्हणजे पूर्ण वेळ पत्रकार जे आसा त्या पत्रकारांक जी सेफ्टी आसता सिक्युरिटी आसता ती मेळपाक जाय। हांगासरल्या फोंड्या वाठारांतल्या सगळ्या पत्रकारां खातीर आयोजीत केल्लो आसा। पत्रकार हो समाजाचो आरसो आनीक समाजा भितर घडटा त्या गजाली ह्यो लोकां पर्यंत पावोवपाच्यो आनी ते पावयता आसतना घडली तीच गजाल लोकां पर्यंत पावोवपाचें काम खरें म्हणजे जर कोण करता आसत जाल्यार ते पत्रकार करतात। आनीक म्हणून वर्तमानपत्र हे माध्यम आसत किंवा आताच्या हेचे भितर आशिल्ली ही जी मिडिया जी आसा म्हणजे इलेक्ट्रॉनिक मिडिया जी आसा ती आसात तातूंतल्यान खरें म्हणजे समाजा भितर घडपी गजाली ज्यो आसात त्यो समाजाक त्याच पद्दतीन दाखोवपाचें एक माध्यम खरें म्हणजे आरसो एका अर्थान म्हण पत्रकारिता आसा। रोजगाराच्या संधी आता मेक इन इंडिया किंवा मुद्रा सारखं स्कीम मोदी सरकार राबवत आहे। सामाजिक न्याय असेल किंवा शोषण मुक्ती असेल, अंधश्रद्धांचं निर्मूलन असेल, हे सगळे विषय जेव्हा स्वातंत्र्य मिळालं तेव्हाही होते आणि आजही तितक्या तीव्रतेने आपल्याला भेडसावत आहे असं आपल्याला दिसेल। स्त्री पुरुष समानतेचा विषय असेल, स्त्री भ्रूण हत्येचा विषय असेल, ते बेटी बचाव बेटी पढाव आज आपल्याला करावं लागतं। ही दुर्दैवाची गोष्ट आहे खरं म्हणजे, परंतु हे वास्तव आहे आणि आपण ते जाणून घेणं आवश्यक आहे। शेती आणि अन्न सुरक्षा म्हणजे मागच्या सरकारने कायदा केला अन्न सुरक्षेसंदर्भामध्ये। शिक्षण आणि साक्षरता सर्व शिक्षा अभियान आपल्याला आजही राबवावं लागतं की शाळेमध्ये विद्यार्थ्यांची गळती होऊ नये, मुलं शिकावी। सरकार मोफत शिक्षण देतं। आता नवीन शैक्षणिक धोरण येणार आहे मोदी सरकारचं। आरोग्य आणि स्वच्छता आजही आपल्याला स्वच्छतालयांसाठी मोहीम राबवावी लागते। हे वास्तव आहे, हे आपण जाणून घेणं आवश्यक आहे। म्हणजे आपण मूलभूत सेवा रस्ते पाणी वीज लोकांना काही मोठ्या गोष्टी नको असतात, पण त्या बेसिक गोष्टी ज्या आहेत मूलभूत गोष्टी ज्या आहेत त्याही अजून गावागावामध्ये खेड्यापाड्यामध्ये पोहोचलेले नाहीत, ते वास्तव आहे।